Hello, dear students. I hope you all are doing well. So, let us discuss the question. A sphere of mass m moving with velocity v collides head on one another of the same mass which is at rest. एक स्पेअर आहे आपल्याकडे ज्याचं मास m आहे, तो व्हेलॉसिटी v ने मूव्ह करतोय आणि एका दुसऱ्या स्पेअर वरती तो काय होतोय, कोलाइड होतोय, ज्याचं सेम मास आहे आणि तो रेस्ट पोझिशनला आहे. The ratio of final velocity of the second sphere to the initial velocity of the first sphere is, म्हणजे आपल्याला इथे कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन विचारलेलं आहे आणि कोलिजन इज इलास्टिक म्हटलेलं आहे. सो इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, की कन्सेप्ट काय आहे इथे, ही कन्सेप्ट जर आपण पाहिली इथे तर ती आहे कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन म्हणजे काय असतं, तर जे व्हेलॉसिटीज असतात आपल्या आफ्टर सेपरेशन आणि व्हेलॉसिटी ऑफ अप्रोच याचा रेशिओ. म्हणजेच काय, तर कोएफिशियंट ऑफ रेशिओ आपल्याला काय सांगतो, कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन आपल्याला काय सांगतो, तर रिलेटिव्ह व्हेलॉसिटीज आफ्टर अँड बिफोर कोलिजन. कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन आपल्याला काय सांगतो, तर रिलेटिव्ह व्हेलॉसिटीज आफ्टर अँड बिफोर कोलिजन. यालाच आपण ई इज इक्वल टू इने डिनोट करतो आणि हेच काय असतं, व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन टू व्हेलॉसिटी ऑफ अप्रोच रेशिओ असतो. आता जर इथे दिलेली कंडिशन कन्सिडर केली तर आपल्याला इथे काय मिळणार आहे बघा, सुरुवातीला m मास असणारा जो स्पेअर आहे तो मूव्ह करतोय v व्हेलॉसिटीने. समजा माझ्याकडे काय आहे, m मास वाला स्पेअर आहे, तो मूव्ह करत आहे या डिरेक्शनला v व्हेलॉसिटीने आणि तो पुन्हा काय करतोय, m मास असणाऱ्या स्पेअर वरती हिट करतोय आणि m मास वरती असणाऱ्या स्पेअर वरती हिट केल्यानंतर इनिशियली तर हा रेस्टला होता, परंतु ज्यावेळेस हे हिट करेल त्यावेळेस तो काहीतरी मोशन मध्ये असणार आहे. मग ह्याची जी सेकंड व्हेलॉसिटी असणार आहे, फायनल व्हेलॉसिटी ऑफ सेकंड स्पेअर आणि इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ फर्स्ट स्पेअर आपल्याला विचारलेली आहे. तर आता इथे फायनल व्हेलॉसिटीज जर कन्सिडर केल्या तर फायनल व्हेलॉसिटीज काय होतील आपल्या, फायनल व्हेलॉसिटीज जे असणार आहेत ते असणार आहेत v1 आणि v1 अँड v2 आपण कन्सिडर करूयात. आणि कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन काय असतो, व्हेलॉसिटी ऑफ सेपरेशन म्हणजे फायनल व्हेलॉसिटी आणि इनिशियल व्हेलॉसिटी. सो ई इज इक्वल टू काय होणार आहे मग, v2 मायनस v1 डिवायडेड बाय इनिशियल व्हेलॉसिटी म्हणजे अप्रोचची व्हेलॉसिटी, त्याला आपण u म्हणूयात. हा झाला आपला कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशनचा फॉर्म्युला. यावरून आपण काय करू शकतो, इक्वेशन एक क्रिएट करू शकतो की ई यू विच इज इक्वल टू काय मिळणार आहे आपल्याला, v2 मायनस v1 मिळणार आहे. तर EU इज इक्वल टू v2 मायनस v1 मिळालेला आहे आपल्याला. आता इथे बघा, इनिशियली जी मोमेंटम असणार आहे तीच मोमेंटम काय असणार आहे, PI दॅट इज इक्वल टू फायनल मोमेंटम असणार आहे. तीच मोमेंटम काय असणार आहे, फायनल मोमेंटम, कारण मोमेंटम कॉन्झर्व होणार आहे इथे, मास तर सेम आहे. मग आपण काय करू शकतो, इथे इनिशियल व्हेलॉसिटी मल्टिप्लाय बाय मास, तर आपल्याला इनिशियल मोमेंटम मिळणार आहे. मग इथे लिहू शकतो आपण mu विच इज इक्वल टू काय होणार आहे, m v1 प्लस m v2. आता m तर सेम आहे त्यामुळे m इकडे काय होईल, कॅन्सल आउट होऊन जाईल आणि राहील काय आपल्याकडे मग u इज इक्वल टू v1 प्लस v2. काय राहतं आपल्याकडे, v1 प्लस v2 राहतं. आता याला जर इक्वेशन नंबर 2 म्हटलं आपण आणि या इक्वेशनला इक्वेशन नंबर 1 म्हटलं तर आपण यावरून काय लिहू शकतो बघा, जर समजा इक्वेशन 1 प्लस 2 केलं आपण, ऍडिंग 1 अँड 2,
तर आपल्याकडे काय मिळेल, ॲडिंग इक्वेशन 1 and 2 असं जर आपण घेतलं तर आपल्याला मिळेल choice of V2 which is equal to U1 plus E. तर हे कसं आलं, तर आता U is equal to V1 plus V2 आहे, हीच व्हॅल्यू आपण काय करायची, V1 plus V2 हे ऍड करा, दोन्ही साईड लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड ऍड करून टाकल्यात तर आपल्याला हे मिळणार आहे. यावरून आपण काय लिहू शकतो, हा V2 by U म्हणजेच आपला कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन V2 by U विच इज इक्वल टू काय होणार आहे, यावरून 1 plus E डिवायडेड बाय 2 होणार आहे. आणि हेच आपल्याला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर किती मिळालेला आपला रेशिओ जो आहे, रेशिओ फायनल व्हेलॉसिटी ऑफ सेकंड स्पेअर टू इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ फर्स्ट स्पेअर, हा रेशिओ किती मिळालेला आहे, 1 plus E डिवायडेड बाय 2 म्हणजेच E plus 1 डिवायडेड बाय 2. ऑप्शन नंबर सी इथे करेक्ट ऑप्शन असणार आहे या प्रश्नासाठी. So I hope तुम्हाला हा क्वेश्चन समजला असेल. थँक यू अँड ऑल द बेस्ट फॉर युअर प्रिपरेशन.